नमस्कार मंडळी, तुम्ही म्हटलं तर हे चाललंय खय तर आम्ही चाललो भजन स्पर्धेक फोंडाघाटमध्ये राधाकृष्ण मंदिरमध्ये भजन स्पर्धा होती. तर आम्ही थंय चाललो. थंय जावच्या आधी आम्ही घोडेमुख देवाक पाय पडलो आणि आम्ही निघालो फोंडाघाटच्या दिशेने. आम्ही बरोबर मंदिराकडे पोहोचलो आणि आमका समजला पहिलं भजन चालू झालं नुकताच. त्याच्यामुळे आमच्या भजनाक होतो टाईम. हे म्हणायला आले खरी चाय पिऊन या बाहेर, पण बघलं तर सगळी दुकानं बंदच होती. मग काय करतलो, मग वाट बघली आणि आम्ही गेलो मंदिरात जाऊन पाया पडलो आणि आमका समजला आयोजकांनी चायची सोय केली. मग थंय जाऊन चाय पिली आम्ही आणि एवढ्यात आमचं येलो नंबर. आम्ही गेलो जाऊन भजनाक बसलो. मग भजन संपला, त्यांचे नालवी दिलो, त्यांच्या पाया वगैरे पडले मी आणि मग परत गेलो आम्ही चाय पिऊक थांबलो आणि पाऊस यायला होता म्हणून जरा थांबलो. नंतर पाऊस बंद झालो तसं आम्ही परत निघालो पाया पडान. नंतर आम्ही येऊन बसलो गाडीत. केव्हा आम्ही घरात पोचतो याचीच वाट बघू होतो, कारण की आम्ही सगळे कंटाळलो, लेट झालो म्हणून. नंतर आम्ही गेलो अर्ध्या रस्त्यावर आणि माका मग कंटाळू लागलो, कारण की एका जागेवर बसायला राहणं माका तर जमणार नाही. नंतर आम्ही 2 वाजेच्या दरम्यान आम्ही घरात पोचलो. चला आजच्या तेवढाच, बाय बाय, टेक केअर, सी यू.